Good afternoon, student. In that last lecture, I have seen that distribution of drugs in the body, and this lecture, I have seen the describe biotransformation and metabolism of drug. बायोट्रान्सफॉर्मेशन म्हणजेच मेटाबॉलिझम. तर मेटाबॉलिझम म्हणजे काय, तर इन जनरली कोणताही ड्रग मेटाबॉलाइट होणे आपल्या बॉडीमध्ये, दॅट इज कॉल्ड मेटाबॉलिझम. इथं त्याची डेफिनेशन काय दिले बघा. द अल्टरेशन ऑफ ड्रग विदिन अ लिव्हिंग ऑर्गॅनिझम सो ॲज टू मॉडिफाय इट्स ॲक्टिव्हिटी और इट्स नेचर इज नोन ॲज बायोट्रान्सफॉर्मेशन और मेटाबॉलिझम. आता इथं काय सांगितलं आहे, द अल्टरेशन ऑफ ड्रग विदिन अ लिव्हिंग ऑर्गॅनिझम. लिव्हिंग ऑर्गॅनिझममध्ये तो ड्रग अल्टरेशन होणार म्हणजे मेटाबॉलिझम होणार त्या ड्रगचं. सो ॲज टू मॉडिफाय इट्स ॲक्टिव्हिटी नेचर, आणि ज्या वेळेस तो ड्रग मेटाबॉलिट होणार आहे, आलं लक्षात, त्यावेळेस त्या ड्रगचं नेचर चेंज होणार आहे आणि ड्रग घेतला आहे म्हणजे तो ॲक्टिव्हिटी दाखवणार आहे, तर त्यालाच मेटाबॉलिझम असं म्हणलं जातं. त्यानंतर बघा, द एन्झाईम्स इन्व्हॉल्वड इन द बायोट्रान्सफॉर्मेशन ऑफ ड्रग आर कॉल्ड मायक्रोझोमल एन्झाईम्स. आता ह्या मेटाबॉलिझम प्रोसेसमध्ये जे एन्झाईम्स इन्व्हॉल्व असतात लक्षात, तर त्याला मायक्रोझोमल एन्झाईम्स असं म्हणलं जातं. त्यानंतर बघा, सम ड्रग्स आर बायोट्रान्सफॉर्म्ड इन टू मोर ॲक्टिव्ह कंपाऊंड्स. काही ड्रग आपण बायोट्रान्सफर हे मोर ॲक्टिव्ह कंपाऊंड्सने करतो. म्हणजे कोणकोणते ते ॲक्टिव्ह कंपाऊंड्स आहेत बघा. लिओडोपा इज कन्वर्टेड इन टू डोपामाइन, कारण लिओडोपा हा इनॲक्टिव्ह आहे आणि तो डोपामाइनमध्ये कन्वर्ट केल्यानंतर तो ड्रग हा ॲक्टिव्ह होतो ब्रेनमध्ये. त्यानंतर बघ, कन्व्हर्सेशन ऑफ डायझेपाम टू ऑक्झॅझेपाम विच इज मोर ॲक्टिव्ह. म्हणजे डायझेपामचं कन्व्हर्जन आपण ऑक्सिझेपाममध्ये करतो, त्यामुळे ते मोर ॲक्टिव्ह बनतं. त्यानंतर बघा, कन्व्हर्सेशन ऑफ फिनाइल ब्युटॅझोन टू ऑक्सिफेनब्युटाझोन विच इज मोर ॲक्टिव्ह. फिनाइल ब्युटाझोनचं कन्व्हर्सेशन ऑक्सिफेनब्युटाझोनमध्ये करायचं, त्यामुळे ते मोर ॲक्टिव्ह बनतं. त्यानंतर बघा, द इम्पॉर्टंट पाथवेज ऑफ बायोट्रान्सफॉर्म ऑफ ड्रग्स आर. आता कोणकोणते मेटाबॉलिझम किंवा बायोट्रान्सफॉर्मेशनसाठी आपण पाथ वापरतो बघा, तर ऑक्सिडेशन, रिडक्शन, हायड्रोलायसिस, कॉन्ज्युगेशन. तर ऑक्सिडेशन प्रोसेसमध्ये बघा, ऑक्सिडेशन प्रोसेसमध्ये काय तर मायक्रोझोमल ऑक्सिडेशन मे इन्व्हॉल्व द इंट्रोडक्शन ऑफ हायड्रोक्साइल ग्रुप into the drug molecule. Example, conversion of salicylic acid into gentisic acid. आता ऑक्सिडेशन प्रोसेसमध्ये काय सांगितले, तर मायक्रोझोमल ऑक्सिडेशन आहे ते इन्व्हॉल्व द इंट्रोडक्शन ऑफ हायड्रॉक्सिल ग्रुप. ते हायड्रॉक्सिल ग्रुपमध्ये इन्व्हॉल्व होतं आणि इंटू द ड्रग मॉलिक्यूल, आणि ऑल्सो ड्रग मॉलिक्यूलमध्ये सुद्धा ते इन्व्हॉल्व होतं. तर एक्झाम्पल काय त्याचं दिलं आहे बघा, कन्व्हर्सेशन ऑफ सॅलिसिलिक ॲसिड इंटू जेंटेसिक ॲसिड. तर त्यामध्ये ऑक्सिडेशन प्रोसेसमधले सॅलिसिलिक ॲसिडचं कन्व्हर्सेशन हे जेंटेसिक ॲसिडमध्ये होतं. रिडक्शनमध्ये बघा, मेनी हॅलोजिनेटेड कंपाऊंड्स आर नायट्रेटेड ॲरोमॅटिक कंपाऊंड्स आर रिड्युस्ड बाय द मायक्रोझोमल एन्झाईम्स. एक्झाम्पल, हॅलोथेन, क्लोरमफेनिकॉल. रिडक्शनमध्ये काय सांगितलं, तर मेनी हॅलोजिन म्हणजे खूप सारे हॅलोजिनेटेड कंपाऊंड्स आणि नायट्रेटेड ॲरोमॅटिक कंपाऊंड्स जे आहेत ते रिड्यूस्ड होते मायक्रोझोमल एन्झाईममध्ये. आपण हे पहिल्यांदा लक्षात घ्या की आपण बायोट्रान्सफॉर्मेशन प्रोसेसमध्ये फक्त मायक्रोझोमल एन्झाईम्सच यूज करणार आहोत रिडक्शन ह्याच्यासाठी, मेटाबॉलिझमसाठी. तर रिडक्शनमध्ये पण आपल्याला तेच सांगितलेले. त्यानंतर बघा, हायड्रोलायसिस. हायड्रोलायसिस इज युजली कॅरीड आउट बाय एन्झाईम्स इस्टरेज दॅट हायड्रोलाइज द इस्टर्स. हायड्रोलायसिसमध्ये काय होतं, तर ह्यात युजली कॅरीड आउट एन्झाईम्स इस्टरेज दॅट एन्झाईम इस्टरेज हे ऑल्सो इस्टरेजमध्ये हायड्रोलाइज होतं. तर आता ह्यात बघा, ड्रग लाईक म्हणजे कशा प्रकारचे ड्रग असतात, पेप्टिडिन, प्रोकेन, ॲसिटाइल कोलिन अँड हायड्रोलाइज्ड बाय इस्टरेज. त्यानंतर बघा, कॉन्ज्युगेशन प्रोसेसमध्ये काय, तर दिस इज द सिंथेटिक प्रोसेस बाय विच अ ड्रग और इट्स मेटाबॉलाइट इज कंबाइंड विथ अ एंडोजिनस सबस्टन्स. आता इथं थोडक्यात कॉन्ज्युगेशन म्हणजे काय, तर संयोग होणे म्हणजे काय, तर दोन गोष्टी अशा जुळून येणे. मग इथं त्यांनी तीच सांगितलं आहे आपल्याला. तर बघा, दिस इज सिंथेटिक प्रोसेस, ही एक सिंथेटिक प्रोसेस आहे बाय विच अ ड्रग और इट्स मेटाबॉलाइट, म्हणजे ड्रग किंवा एखादा मेटाबॉलाइट हा कंबाइंड होतो. मग अशी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे कॉन्ज्युगेशन म्हणजे कॉम्बिनेशन थोडक्यात.
कंबाईंड विथ द एंडोजेनियस सबस्टन्सवर ड्रग कंबाईन होतो अँड रिझल्टिंग इन व्हॅरियस कॉन्जुगेट्स सच ॲज रिझल्ट हा व्हॅरियस कॉन्जुगेशन सारखा येतो. तर कशाच प्रकारे, तर ग्लुकोरोनाइड्स, इथरल सल्फेट्स अँड अमायनो ॲसिड कॉन्जुगेट्स. त्यानंतर बघा एक्झाम्पल काय देईल त्याची. फेनोबार्बिटन इज ऑक्सिडाइज्ड टू इट्स हायड्रॉक्सी डेरिव्हेटिव्ह विच इज कॉन्जुगेटेड विथ ग्लुकोरोनिक ॲसिड. तर फेनोबार्बिटन आहे तो ऑक्सिडाइज्ड होतो आणि त्यात अँड इट्स हायड्रॉक्सी डेरिव्हेटिव्ह हे हायड्रॉक्सी डेरिव्हेटिव्ह आहे ते काय करतं, तर विच इज कॉन्जुगेटेड विथ हे ग्लुकोरोनिक ॲसिड बरोबर थोडक्यात कंबाईन होतं, कॉन्जुगेशन होतं. तर ही आपण बघितलं बायो ट्रान्सफॉर्मेशन ऑफ ड्रग म्हणजेच मेटाबॉलिझम ऑफ ड्रग. ड्रगचं मेटाबॉलिझम हे कोणकोणत्या प्रकारे कसं केलं जातं. तर इन जनरल बघा, पहिल्यांदा आपण डेफिनेशन बघितली. मेटाबॉलिझम म्हणल्यावर पहिल्यांदा ड्रग घेतल्यानंतर ड्रगचं अल्टरेशन होणार आहे आणि तो ड्रग मॉडिफाय होणार, त्यानंतर त्याची ॲक्टिव्हिटी आणि नेचर हे चेंज होणार, त्यालाच मेटाबॉलिझम म्हणतात. तर ह्या प्रोसेसमध्ये फक्त आपण मायक्रोजोमल एन्झाईम्स यूज करतो. त्यानंतर ऑक्सिडेशन, रिडक्शन, हायड्रोलायसिस आणि कॉन्जुगेशन ह्या 4 पद्धतीने आपण ड्रगचं मेटाबॉलिझम करतो म्हणजे होतं. त्यानंतर बघा डिस्क्राईब रूट्स ऑफ एक्सक्रिशन, डिपॉझिशन ऑफ ड्रग्स. तर रूट्स ऑफ एक्सक्रिशन प्रोसेसमध्ये बघा, एक्सक्रिशन प्रोसेसमध्ये कोणकोणत्या आपले बॉडी पार्ट्स एक्सक्रिशन करतात हे पहिल्यांदा बघा. किडनी, लंग्स, स्किन, बाईल, इंटेस्टाईन, मिल्क, सलायवा. तर आता एक्सक्रिशन प्रोसेसमध्ये बघा, द इम्पॉर्टंट चॅनल्स ऑफ एक्सक्रिशन ऑफ ड्रग्स आर ॲज फॉलोज. द किडनी ॲक्ट ॲज प्रायमरी ऑर्गन फॉर द एक्सक्रिशन. आता सगळ्यात एक्सक्रिशनसाठी पहिल्यांदा वर्क तुम्हाला पण माहिती आहे की किडनी आपली करते. मोस्ट ऑफ द ड्रग्स म्हणजे मोस्ट ऑफ ड्रग्ससाठी किडनीच यूज होते. द रेट ऑफ ग्लोमेरुलर फिल्ट्रेट, ट्युब्युलर रिॲब्सॉर्प्शन अँड ट्युब्युलर सिक्रेशन इन्फ्लुएन्स द रेट ऑफ एक्सक्रिशन ऑफ ड्रग. म्हणजे ग्लोमेरुलर फिल्ट्रेटचा रेट, ट्युब्युलर रिॲब्सॉर्प्शनचा रेट, ट्युब्युलर सिक्रेशन हे इन्फ्लुएन्स करतं एक्सक्रिशन ऑफ ड्रग. त्यानंतर बघा, वीक ॲसिड्स आर क्विकली इलिमिनेटेड इन ॲन अल्कलाईन युरिन. वीक ॲसिड जे आहे, वीक ॲसिड टाईप जो ड्रग आहे हा क्विकली इलिमिनेटेड होतो, म्हणजे क्विकली एक्सक्रिशन होतं त्याचं अल्कलाईन युरिनमध्ये. व्हाईल वीक बेसेस आर रॅपिडली एक्सक्रिटेड इन ॲन ॲसिडिक युरिन. म्हणजेच वीक बेसेस जे आहेत, वीक बेसेस टाईप जो ड्रग आहे तो रॅपिडली एक्सक्रिटेड होतो ॲसिडिक युरिनमध्ये. देन बघा लंग्समध्ये काय सांगितले, तर व्होलाटाईल जनरल ॲनेस्थेटिक्स. आता व्होलाटाईल अँड जनरल ॲनेस्थेटिक्स म्हणजे भूल ज्या प्रकारचे ड्रग आहेत अँड सर्टन अदर ड्रग्स लाईक पॅराडिहाइड अँड अल्कोहोल आर पार्शियली एक्सक्रिटेड बाय दी लंग्स. ह्या सर्व गोष्टी लंग्समधून एक्सक्रीट होतात. स्किनमध्ये बघा काय सांगितले, सम मेटल्स लाईक आर्सेनिक अँड मर्क्युरी मे बी पार्टली एक्सक्रिटेड थ्रू द स्किन. म्हणजे काही ड्रग आर्सेनिक किंवा मर्क्युरी लाईक ड्रग हे स्किनद्वारे एक्सक्रिशन होतं त्याचं. आर्सेनिक गेट्स डिपॉझिटेड इन द हेअर फॉलिकल्स ऑन प्रोलॉंग्ड ॲडमिनिस्ट्रेशन. आर्सेनिक हे हेअर फॉलिकल्सद्वारे एक्सक्रीट होतं. आणि त्यानंतर बघा, दिस फेनॉमिनॉन इज युजफुल फॉर डिटेक्टिंग आर्सेनिक पॉयझनिंग. तर हे फेनॉमिनॉन हे युजफुल आपल्याला आर्सेनिक पॉयझनिंग डिटेक्ट करण्यासाठी पडतं. त्यानंतर बाईलमध्ये बघा, द ड्रग्स सच ॲज इरिथ्रोमायसिन आर एक्सक्रिटेड इन द युरिन ओनली इन स्मॉल अमाऊंट बट ॲपियर इन हाय कॉन्सन्ट्रेशन इन बाईल अँड आर पार्शियली एक्सक्रिटेड इन टू द इंटेस्टाईन थ्रू द बाईल. आता ह्या बाईलमध्ये काय सांगितले, द ड्रग सच ॲज इरिथ्रोमायसिन सारखा जो ड्रग आहे हा आर एक्सक्रिटेड इन द युरिन ओनली. हा फक्त युरिनमध्येच एक्सक्रिशन होतं ह्याचं आणि इन स्मॉल अमाऊंट्स आणि थोड्या अमाऊंटमध्ये. बट ॲपियर इन हाय कॉन्ट्रेशन, पण हा ड्रग हा ॲपियर हाय कॉन्सन्ट्रेशनला होतो इन बाईलमध्ये. अँड आर पार्शियली एक्सक्रिटेड इन टू इंटेस्टाईन थ्रू द बाईल. आणि हा नंतर अजून इंटेस्टाईन थ्रू बाईलमध्ये जातो आणि एक्सक्रीट होतो. त्यानंतर इंटेस्टाईनमध्ये बघा, सम सबस्टन्स विच आर नॉट फुल्ली ॲब्सॉर्ब फ्रॉम दी GIT. म्हणजे काही सबस्टन्स हे फुल्ली ऑब्सर्व्ड होत नाहीत GIT मध्ये. आर एक्सक्रिटेड इन द फेजेस हाय फेजेसमध्ये
एक्सक्रिशन होतं त्याचं. म्हणजे कोणत्या एक्झाम्पल बघा त्याचं, तर परगेटिव्ह लाईक सेन्ना, म्हणजे सेन्ना हा ड्रग फेजेस लाईक एक्सक्रीट होतो. त्यानंतर मिल्कमध्ये बघा, मिल्कमध्ये काय तर अँटीबायोटिक्स आर डिपॉझिटेड इन द मिल्क, ड्रग लाईक क्लोरोम्फेनिकॉल, क्लोरोप्रोमॅसिन, डायझेफाम अँड आर डिपॉझिटेड इन मिल्क अँड एक्सक्रिटेड व्हाया मिल्क. हे डिपॉझिटेडसुद्धा मिल्कमध्ये होतात आणि एक्सक्रिटेडसुद्धा मिल्कद्वारे होते. त्यानंतर सलायवामध्ये बघा, सर्टन ड्रग्स लाईक्स आयोडाइड्स अँड मेटॅलिक साल्ट्स आर एक्सक्रिटेड द सलायवा, लीड कंपाऊंड्स डिपॉझिटेड ॲज लीड सल्फाईड प्रोड्यूस ब्ल्यू लाईन ऑन गम्स. आता सलायवामध्ये एक्सक्रिशन कसं होतं आहे बघा, सर्टन ड्रग्स, काही ड्रग्स लाईक कशासारखे, तर आयोडाईडसारखे ड्रग आणि मेटॅलिक साल्टसारखे ड्रग आर एक्सक्रिटेड इन टू सलायवा, हे ड्रग सलायवामध्ये एक्सक्रिट होते. आणि लीड कंपाऊंड्स डिपॉझिटेड ॲज लीड सल्फाईड, लीड कंपाऊंड हे डिपॉझिट होतात लीड सल्फाईडमध्ये आणि प्रोड्यूस ब्ल्यू लाईन ऑन गम्स, आणि देन ते सलायवाद्वारेच एक्सक्रीट होते. देन बघा, एनलिस्ट व्हेरियस फॅक्टर्स मॉडिफाईंग ड्रग ॲक्शन. तर कोणकोणते फॅक्टर्स आहेत की ज्याच्यावर ॲक्शन होते, बॉडी वेट, एज, सेक्स, रूट ऑफ ॲडमिनिस्ट्रेशन, टाईम ऑफ ॲडमिनिस्ट्रेशन, डाएट अँड एन्व्हायरमेंटल फॅक्टर्स, जेनेटिक फॅक्टर, इमोशनल फॅक्टर, प्रेझेन्स ऑफ डिसीज, मेटाबॉलिक डिस्टर्बन्स, क्युम्युलेटिव्ह इफेक्ट, ॲडिटिव्ह इफेक्ट, सिनर्जिझम, पोटेन्शिएशन त्याला म्हणायचं, अँटॅगोनिझम, टोलरन्स, डिपेंडन्स. तर आज आपण आपल्या लेक्चरमध्ये बघितलं प्रथम तर ड्रग मेटाबॉलिझम कसं होतं, त्यानंतर ड्रगचं एक्सक्रिशन कसं होतं, आणि त्यानंतर फॅक्टर्स मॉडिफाईंग ड्रग ॲक्शन. तर नेक्स्ट लेक्चरला आपण बघूया द फॅक्टर्स, म्हणजे जे आत्ता आपण फॅक्टर्स बघितले, फॅक्टर्स मॉडिफाईंग ड्रग ॲक्शन, त्याचंच एक्सप्लेनेशन आपण नेक्स्ट प्रॅक्टिकलला बघू की कशा प्रकारे ॲक्शन होते किंवा का हे रेकग्नाईज केलं जातं. थँक्यू. सर्वांनी रोल नंबर्स कमेंट करा कमेंट बॉक्समध्ये.